नमस्कार, मी किरण. तर आज आपण चॉकलेट केक बघणार आहोत, जो की आपण प्रोफेशनल केकसाठी सुद्धा यूज करू शकतो. तर त्याच्यासाठी आपण सुरुवातीला कढई गरम करायला ठेवून, ज्यांना ओव्हनमध्ये करायचं असेल त्यांनाही 10 मिनटे 180 डिग्रीला प्रीहीट करून घ्यायची. तर आपण सुरुवातीला तयारीमध्ये केकच्या भांड्याला तेल लावून त्याच्यावर बटर पेपर लावून घेऊया. तर बटर पेपर तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण केकची तयारी करून घेऊया. तर त्याआधी प्रथम इथे 3 चमचे दही घ्यायचे. दही हे रूम टेम्परेचरला पाहिजे आहे. त्यामध्येच हाफ कप पिठी साखर टाकून घ्यायची आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे फेटताल तेवढा तुमचा केक फ्लफी होतो, त्यामुळे व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता ह्यामध्येच आपण 1/4 कप जे तुम्ही घरात नॉर्मल तेल वापरता स्वयंपाकासाठी ते टाकून घ्या आणि त्यामध्येच व्हॅनिला एसेन्स टाकून घ्यायचे 3 ते 4 ड्रॉप्स. बटरसुद्धा तुम्ही यूज करू शकता आणि हे सगळं मिक्स व्यवस्थित फेटून घ्यायचे. फ्लफी होईपर्यंत फेटायचे. आता आपण जे चाळणार आहे त्यामध्ये फर्स्ट आयटम असेल तो मैदा. इथं मैद्याचं मी मेजरमेंट दिलेलं आहे. त्या कपाने सगळं घ्यायचं करून. कॉफीसुद्धा उकळून ठेवून द्यायची साईडला. जेव्हा हे चाळून होईल तेव्हा आपण ते मिक्स करणार आहोत. तर इथे 3 टेबलस्पून कोको पावडर घेतली आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि मीठ हे सगळं टाकून घ्यायचं आहे. मेजरमेंट दिलेलं आहे खाली. ते सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तर आपलं चाळून झालेलं आहे. आता हा बॅटर स्मूथ करण्यासाठी जे मगाशी कॉफी केली होती आपण ती टाकून बॅटर करून घ्यायचं आहे केकचं. थोडं थोडं करून टाका आणि मिक्स करून घ्या. तर अशा प्रकारे आपलं हे बॅटर तयार करून झालेलं आहे. त्यामध्येच 1 चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकल्यावर जास्त हलवायचं नाही आहे, केकला क्रॅक जातात म्हणून. लिंबाचा रस टाकून घेते आणि त्या शक्यतो करून बिटरने नाही करायचं. स्पॅच्युलाने हलवा म्हणजे केक एकदम स्मूथ होईल, स्पंजी होईल. आता हे आपण केकच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे आणि त्याला टॅप करून घ्यायचे. टॅप यासाठी करायचं की त्यात बबल्स राहिले नाही पाहिजे, त्यासाठी टॅप करून घ्यायचे. आणि हे 50 मिनटंसाठी आपल्याला हे शिजवायला ठेवायचं आहे. कढई प्रीहीट झालेली आहे. आता हे 50 मिनटांनी आपण बघणार आहोत. 50 मिनटं झालेली आहेत. तर आपला हा केक रेडी आहे. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि पुन्हा एकदा पुढच्या रेसिपीमध्ये भेटूयात. धन्यवाद.